खडकी वाळपयच्या विद्यामंदिर उच्च माध्यमिक विद्यालयांत एड्सा बाबतीत जागृताय कार्यशाळा जाली। ह्या वेळार ज्येष्ठ पत्रकार उदय सावंत तसेच जाणकारांनी विद्यार्थ्यांक मार्गदर्शन केले। आरडी स्कोवा खातीर वाळपयच्या निलेश परवार। इंटरनॅशनल सिम्बॉल आसा जे HIV एड्स खातीर यूज केल्ले आसा। 1991 जेन्ना भारतान एक मुवमेंट सुरू केलो की रेड रिबन क्लब हो प्रत्येक एड्युकेशन इन्स्टिट्यूशनांनी स्थापना करची, जेका लागून भुरग्यां खातीर HIV एड्साचो एक संदेश वयतलो। कित्याक ह्या रोगाची अजून पर्यंत वखद नासल्या कारणान खूबशे लोक ह्या वयार बळी पडटात। आपण जेव्हा जन्माला या समाजामध्ये आलेलो आहोत ना, आपली कुठली ना कुठली तरी जबाबदारी आहे। प्रत्येक जण असं म्हणतो कुठली झग मारली आणि या समाजामध्ये मी जन्माला आलो। जेव्हा आपल्याला दुःख येतं, संकट येतं, तेव्हा आपण म्हणतो की कुठली झग मारली ना आपण या समाजामध्ये जन्माला आलो। पण असं नाहीये। पण समाजामध्ये जी जी व्यक्ती जन्माला आली त्याचं एक कर्तव्य आहे। या समाजाने मला काय दिलं असं जेव्हा कोणी प्रश्न विचारला तर मी त्याला निश्चितपणे सांगा, जेवायला, खावायला, राहायला तुमचं घर आहे, तुमचे आई वडील आहे। पण समाजामध्ये आपण जेव्हा फिरतो तेव्हा बोलायला, चालायला, चांगलं काय आहे, वाईट काय आहे हे कोण शिकवतो आपल्याला? समाज शिकवतो। म्हणजे आपली समाजामध्ये थोडीशी जबाबदारी आहे, ती जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे। समजा रस्त्यावर जाताना कोणतरी वाईट रस्त्यावर कोणतरी कचरा टाकत असेल, ते आपण बघून तो रस्त्यावर कचरा टाकतो हे बघून आपण डोळे मिटून चालणार नाहीये। त्याला सांगायला पाहिजे की रस्त्यावर कचरा टाकणे हे उद्याच्या भविष्यासाठी वाईट आहे, रस्त्यावर कचरा टाकू नये।